SM मडकईकर सुवर्णकार 1 ग्रॅम दागिन्यांचं शोरूम, सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामासाठीच्या हत्यारांचं दालन। शोरूमचा पत्ता SM मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी, कुडाळ शोरूम, पान बाजार, स्टेट बँकेच्या बाजूला, कुडाळ। प्रोप्रायटर श्याम सुंदर मडकईकर। संपर्क 8411 930437। उद्योगिका आता मुद्दाम माहिती आहे. आता तुमचे छोटे छोटे उद्योग आहेत. आता सगळ्या स्टॉलवर फिरायचं आहे. काही बघितले छोट्यातूनच मोठं निर्माण होतो. आता सध्या त्यांनी सांगितलं की मोदीजींचं किती बारीक बारीक लक्ष आहे आणि ते सुद्धा महिलांकडे अधिक आहे. कारण महिला घर सुखी ठेवली तर सगळं जग सुखी होईल आणि म्हणून बारीक बारीक गोष्टींकडे त्यांचं लक्ष होतं. उदाहरणार्थ चुली पेटवत होतो, धूर होत होता,
त्यातच थंडावून जात होत्या, गॅससाठी सुविधा निर्माण केली. अशा बारीक बारीक गोष्टी, शौचालय नव्हती, बाहेर जायचं, पहाटे उठून जायचं किंवा रात्री जायचं, घरोघरी शौचालय दिली. महिलांना तितक्या अडचणी होत्या, त्यातून सुखद कशा होती, आपलं कुटुंब सुखी होईल, त्याचबरोबर संपूर्ण देशही सुखी होईल. कारण हे सुखी करणं महिलांच्या हातात. आणि त्याचबरोबर त्यांना काहीतरी आर्थिक प्रबळ शाश्वताचं काहीतरी मिळावं यासाठी या छोट्या छोट्या उद्योग, हातमाग उद्योगातून किंवा घरगुती उद्योगातून सुद्धा मोठा व्यवसाय करू शकतात ही त्यांनी जाणलंय. आणि त्याला आता प्रोत्साहन मिळावं. आपले नारायण राणे साहेब सुद्धा त्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत आणि यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. हळूहळू निश्चित यश येणार आहे. तुम्हाला सगळ्यांना या ह्याच्यासाठी शुभेच्छा देते आणि माझे 2 शब्द बोलले. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर दिनांक 4 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या कालावधीत हस्तकला महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे कारागीर, कुशल कारागीर आहेत, कलावंत आहेत, आपल्या हाताने विविध वस्तू बनवून आपला उदरनिर्वाह करतात, अशा सर्व लोकांना भेट देणारच आहेत. पण त्याचं एक प्रतिनिधिक स्वरूप म्हणून आज आपण इथे हे प्रदर्शन आणि विक्री असा महोत्सव बनवलेला आहे. आणि या कार्यक्रमाकरता सन्माननीय आम्हाला आमचे मार्गदर्शक सन्माननीय निलेश राणे साहेब प्रमुख म्हणून लाभलेले आहेत आणि त्यांच्या शुभहस्ते आजच्या कार्यक्रमाचं या उपक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शका सन्माननीय उषाताई आठले, मंडलाध्यक्ष सन्माननीय दादासाहेब संजयजी वेंगुर्लेकर, त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय विशालजी परब, सन्माननीय निलेशजी तेंडुलकर, सन्माननीय रुपेश कानडे, पप्या तवटे, आमच्या नगरसेविका सौ कुमारी चांदनी कांबळे, सौ नयना मांजरेकर, समोर उपस्थित आमचे नगरसेवक विलासजी कुडाळकर, राज्य सदस्य कार्यकारिणी सदस्य सन्माननीय बंड्या सावंतसाहेब, निलेश परब आणि आमचे सगळे सहकारी. या कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की केंद्रामध्ये सन्माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनात जे सरकार चालू आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्याला कसं सुकर करता येईल हे ध्येय ठेवून हे सरकार काम करतं. यापूर्वी पण असंच विविध योजना यायच्या, पण त्या प्रत्येक व्यक्तीच्या धार्जिण्या नसायच्या. आज प्रत्येक योजना जवळजवळ आत्ता आपण राबवत आहोत 137च्या जवळपास योजना माझ्या माहितीप्रमाणे, त्याच्याही जास्त असतील. पण प्रत्येक योजना ही कुटुंबातील महिलेला केंद्रस्थानी ठेवून केलेल्या आहेत. जसं यापूर्वी आपण म्हणत होतो की महिला शिकली तर कुटुंब सक्षम होतं, कुटुंब शिकतं, त्याचप्रमाणे जर महिला आर्थिकरित्या सक्षम झाली तर ते कुटुंब खूप स्थिर स्थावर होतं आणि आर्थिकरित्या बळकट होतं. याच माध्यमातून जसं कौशल्य विकासाच्या माध्यमातून विविध ट्रेनिंग दिली जातात. जसं की आपल्या सिंधुदुर्गात खास करून क्वायर उद्योग आहे किंवा विविध ठिकाणी आपल्याकडे सगळ्यात छान एक उद्योग जो 2052 पासून सुरू आहे, हातमाग ज्याला म्हणतात. म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत आम्हालाही माहिती नव्हतं की सिंधुदुर्गमध्ये इतक्या कालावधीपासून हातमागाचा उद्योग चालू आहे. सन्माननीय भोसले आणि त्यांचा परिवार वजराटमध्ये हा उपक्रम चालवतो आणि आमचे मार्गदर्शक नेते सन्माननीय राणेसाहेब यांच्या MSME मंत्रालयाच्या माध्यमातून तिथे इतरही महिलांना ट्रेनिंग देऊन जवळपास 50 चरखे त्यांना तिथे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दिलेले आहेत. मग ह्याच सगळ्या गोष्टी एकत्रित आल्याशिवाय माहिती होत नाहीत. आणि जे आपलं सरकार काम करतंय की प्रत्येक कुशल कारागिराला सपोर्ट करतंय, MSMEच्या माध्यमातून असेल की कौशल्य विकासाच्या माध्यमातून असेल किंवा राज्य शासनाच्या विविध योजना आहेत त्यांच्या माध्यमातून असेल, त्यांना उद्योग उभारायला मदत करतंय. तर याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अशा लोकांना ज्यांना आपलं सरकार मदत करतंय त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांच्या उत्पादनांचा प्रसार आपल्यामार्फत करून त्यांना एक आर्थिकदृष्ट्या आपण सपोर्ट कसा करू हे बघितलं पाहिजे. आमच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय स्तरावरून हा कार्यक्रम आपल्या संपूर्ण देशभर राबवत आहोत. आपल्याकडे खास करून तुम्ही इथे बघा बऱ्याच महिला तिथे स्टॉलमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे हातमाग
विभागाचं जसं मी आता सांगितलं तसंच आमची एक भगिनी आपल्या इथे रेल्वे स्टेशनवर आर्ट अँड क्राफ्टचे एक स्टॉल चालवते, लाकडी खेळणी तिथे आहेत. त्याचबरोबर जे क्वायर हे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात नारळाची झाडे त्याच्यापासून जे उत्पन्न होतं त्याचा आपल्याकडे एक स्टॉल आहे, त्या पण एक ताई करतात. आणि पारंपरिक जो बुरुड उद्योग आहे तो पण इथे आहे, पिशव्या स्वतःच्या हाताने. इथे आपण जे जास्तीत जास्त सगळे स्टॉल असे आहेत की स्वतःच्या हाताने बनवलेल्या, जसे की एम्ब्रॉयडरी असेल, ह्या सगळ्या वस्तू त्या आपल्या उदरनिर्वाहाकरता त्याचा वस्तू तयार करून त्याचा विक्री करून आपल्या उदरनिर्वाहाकरता वापर करतात. आणि असंच जर प्रदर्शन केलं तर ह्या महिलांनी आपण करतो तसं इतरांनाही शिकवून त्यांनाही त्यांच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावावा ही एक अपेक्षा आहे, जेणेकरून संपूर्ण समाज कसा सक्षम करता येईल हे जे ध्येय सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आहे. त्याचप्रमाणे आपले नेते आणि आपल्याला खूप ते सन्मानाची बाब आहे की आपले सिंधुदुर्गाचे सुपुत्र सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांच्याकडे MSME खातं आहे आणि त्यांच्या खात्यामार्फत विविध ट्रेनिंग दिले जातात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक छोटे मोठे उद्योग या कालावधीत उभे राहिलेले आहेत. ही सगळी माहिती सर्वदूर प्रत्येकाला पसरावी, प्रत्यक्ष प्रॅक्टिकल त्यांचं इथे दिसावं या हेतूने आपण हे केलेलं आहे. त्याच्यामुळे माझी सर्व उपस्थितांना विनंती आहे, जसं की आपल्याला वाटतं की अरे आपण स्टॉल लावले पण कोणी येत कसं नाही किंवा एखाद्या वाट बघत राहतो आपण गिरायकासाठी, पण इथे आता जवळपास 20 ते 25 स्टॉल आहेत. तर त्या 20-25 जी लोक आहेत स्टॉलधारक त्यांनीच दुसऱ्याचा जेव्हा आपण स्टॉल बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल आपल्या आजूबाजूला आणि कोणतरी नवीन असा उद्योग करतोय आणि त्याला जर आपण 25 जण पहिली गिरायकं किंवा पहिले त्याचे खरेदीदार झालो तर त्याहून मोठी गोष्ट नाही. कारण प्रत्येक व्यावसायिकाला माहिती असतं की इथे कुठेही बसून जेव्हा व्यवसाय घालतो तेव्हा कस्टमरची वाट बघणं हा खूप त्याच्यामागे खूप कष्ट असतात, खूप त्रासदायक भूमिका असते. तर आपण सर्वांनी हे समजून घेऊन एकमेकाला आपल्या व्यवसायात साथ द्यावी आणि जो देशी ज्याला म्हणतो आपण असे जे व्यवसाय स्वतःच्या हाताने तुम्ही करतात त्याला जास्तीत जास्त ऊर्जितावस्था आणण्यासाठी आमचं सगळ्यांचं भारतीय जनता म्हणून आपलं जनता पार्टी म्हणून आपल्याला सगळ्यांना कायमच साथ राहील आणि याच्यामध्ये आमचे व्यासपीठाचे सर्व मान्यवर आपल्याला नेहमीच सहकार्य करतील एवढंच या आजच्या दिवशी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज अतिशय उत्तम कार्यक्रमाला देवसे मॅडम यांनी मला बोलवलं त्याबद्दल मी प्रथमच त्यांचे आभार व्यक्त करतो. हस्तकला महोत्सवाला बोलवणं, राण्यांच्या कला वेगळ्या, हस्तकलाला येण्याचा योग कमी येतो, पण आज तुम्ही बोलवलं त्याबद्दल मी परत एकदा आपला आभारी. व्यासपीठावर चर्चा करत असताना मी मॅडमकडून कार्यक्रमाची रूपरेषा ऐकत होतो. कार्यक्रम उत्तम आहे, मी मॅडमला तेच सांगत होतो. आपण प्रोडक्ट चांगले बनवतो, आपली ठेवण चांगली आहे आणि जगाला मान्य होतील असे प्रोडक्ट आपल्याकडे निर्माण होतात, होऊ शकतात. पण कुठेतरी आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतो. आता माझा बॅकग्राऊंड हा व्यवसायाचा असल्यामुळे सहज ह्या कार्यक्रमाला बसलो असताना मला एक किस्सा आठवला. इंग्लंडच्या राजाचा मुलगा तेव्हा प्रिन्स विलियम याचं लग्न होणार. प्रिन्स विलियमचं लग्न व्हायच्या अगोदर इकडे चायनामध्ये एक 73 वर्षाची एक महिला, तिला का वाटलं माहित नाही, तिने थर्माकोलचं राजा आणि ज्यांच्याशी तिचं लग्न होणार होतं त्या जोडप्याचं त्या थर्माकोलवर त्यांनी तिने डिझाईन करून तिने पार्सल केलं आणि ते पार्सल राजघराण्याला मिळालं. त्या राजघराण्याने लग्नाच्या वेळेला त्या महिलाला बोलून घेतलं चायनावर. ती चायनातल्या एका कुठल्या तरी कोपऱ्यात बसलेली बाई, तिने ओळखलं की लग्नाचं महत्व काय
काय तिच्या डोक्यात आलं असेल, 73 वर्षाची अशिक्षित महिला, तिने ते थर्माकोलचं ते कटलरी म्हणतो ना आपण, प्लेट, ते सगळं बनवलं, छोटे थर्माकोलचे ग्लास वगैरे, आणि पार्सल केले राजघराण्याला. आता ते ॲड्रेस तरी तिला कसा मिळाला हे माहीत नाही, ते फार संशोधनाचा विषय आहे, हे सगळं जुळलं कसं. पण मॅडम आपण कुठे कमी पडतो. आणि नंतर राजघराण्याने बोलवलं तिला, त्या शाही सगळ्या जेवणामध्ये वगैरे तिचा सत्कार केला. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना एक विचार पडला, ती बाई तिथपर्यंत पोचली कशी, ते प्रॉडक्ट पोचले कसे, आणि माझ्या कोकणात ते प्रॉडक्ट का पोचू शकत नाही, हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न होतो. की जर एका कोपऱ्यात बसले, जगाचा एक कोपरा आणि लंडन एक कोपरा, मग चायना कसं घुसलं. आज मॅन्युफॅक्चरिंग मध्ये चायना 65% आहे. म्हणजे जगामध्ये जे काय आपण मोबाईल वगैरे सगळं वापरतो ना, ते सगळं चायनामध्ये असेंबल होतं. तिकडचा 65% कामगार वर्ग हा जगासाठी वस्तू बनवतो. अशाच वस्तू सगळ्या, टॉवेल, पर्स वगैरे वगैरे अशाच वस्तू. मग त्यांच्या का जगात पोचतो आणि आपला प्रॉडक्ट का पोचत नाही. तर मॅडम त्याच्यामध्ये सर्वात मोठं जाळं आहे डिस्ट्रीब्युशनचं. आता आम्ही महिला उद्योग भवन माझी आई चालवते, आपण ह्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करता, म्हणून आपल्याला सांगणं महत्त्वाचं आहे की आम्ही आयडेंटिफाय केला की आपला प्रोडक्ट हा मुंबईमध्ये विकला जाऊ शकतो, पण आपण डिस्ट्रीब्युशनमध्ये मार खातो. आपल्याकडे डिस्ट्रीब्युशन झालंच नाही कोकणामध्ये. आता साधा तुम्ही लोणच्याचं जरी तुम्ही उदाहरण घेतलं, प्रवीण मसाले नावाचं एक ब्रँड आहे, प्रवीण, त्याचं जाळं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्त आहे. आपल्या कुठल्याच लोणच्याच्या प्रोडक्टचं नाही आहे. प्रवीण बाहेरचा ब्रँड आहे, आपला नाही. आपलं लोणचं खायला त्याच्यापेक्षा तरी चविष्ट असणारच. असं असताना देखील बाहेरचा माणूस आपल्याकडे, बाहेरचा म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरचा माणूस आपल्याकडे सर्वात जास्त सेल करतो, कारण का त्यांनी डिस्ट्रीब्युटर पकडले. आपण डिस्ट्रीब्युटर पकडू शकलो नाही. आपले बाय प्रोडक्ट आपण जगाला दाखवू शकलो नाही, आपण मुंबईच्या मार्केटमध्ये दाखवू शकलो नाही. म्हणून मॅडम आपण इतकी मेहनत करता, इतक्या वर्षापासून हे जाळं आपण टिकवून ठेवलं. आपलं ह्या क्षेत्रामध्ये आपलं काम उल्लेखनीय आहे. पुढचं पाऊल मॅडम, ह्या लोकांना जगाच्या मार्केटमध्ये, महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये नेणं, त्याची उलाढाल वाढणं. कारण का माझं इन्कम आज 15 रुपये, ते पुढच्या वर्षी 25 रुपये कसं होईल, त्याच्या पुढच्या वर्षी 50 रुपये कसं होईल. हा ग्राफ जोपर्यंत आपण त्यांचा वाढवत नाही तोपर्यंत आपण मर्यादित राहतो. आपण राज्यकर्ते आहोत, राज्यकर्ते म्हणून आपण उलाढाल कशी वाढली. राणेसाहेब नेहमी त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की दरडोई उत्पन्न मी 90 साली आलो तेव्हा असं होतं, आणि आज दरडोई उत्पन्न असं आहे. हा जो मानव विकासाचा निर्देशांक असतो ना, हा मॅडम आपण, तुम्ही आणि मी, आम्ही सगळे बसलेले राज्यकर्ते, आम्ही सगळे कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. हा वाढला तर आपण हे जे कार्यक्रम करतो, खरोखरच आपला प्रॉडक्ट जगामध्ये गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. आणि मी जेव्हा महाराष्ट्रात फिरतो तेव्हा मला दिसतं काही प्रॉडक्ट महाराष्ट्रात आहेत पण त्याची चर्चा नाही. ती चर्चा का होत नाही, त्याचं मार्केटिंग होत नाही, त्याचे डिस्ट्रीब्युशन लाईन होत नाही. हे सगळं झालं मॅडम आपल्या संस्थेच्या माध्यमातून सगळे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतात. खरोखरच मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी. पण माझ्याकडून, कारण का मी ते डिस्ट्रीब्युशन माझ्या आईसाठी ते सगळं मी सांभाळतो. या सगळ्या कुठल्याही प्रॉडक्टला, मुंबई मार्केट असेल, ठाणा मार्केट असेल, किंवा बिहार मार्केट असेल, उत्तराखंड मार्केट असेल, ह्या सगळ्या बाहेरच्या मार्केटमध्ये, आणि मग तिकडचं मार्केट परदेशात कसं जोडलं जाईल ह्याच्यासाठी काही एजंट असतात, काही लोक असतात. मॅडम यांची उलाढाल वाढली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही एवढी मेहनत करता, ह्यांना ही जी तुम्ही प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला, त्याचं पुढचं पाऊल यांची उलाढाल कशी वाढवायची ह्याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही प्रयत्न करू. फार चांगला उपक्रम, अतिशय योग्य उपक्रम आपण राबवता. आपलं काम
मला असं वाटतं आता चित्राताई इंचार्ज आहेत आपल्या महिला मोर्चाच्या, त्यांचा एक चांगला उपक्रम होता. मध्ये ते मुंबई बँकेमध्ये गेले होते. सहकार क्षेत्रामध्ये महिलांना लोन मिळावं, कर्ज मिळावं, त्याच्यासाठी त्यांनी चांगला पुढाकार घेतला आणि मला वाटतं दरेकर साहेब त्या मीटिंगमध्ये होते आणि तिथून एक वेगळी एक रूट सुरू झाला महिलांसाठी. महिलांनी सहकारमध्ये पण उतरावं, त्याच्यामध्ये एक जाळं बसवावं, त्याच्यासाठी चित्राताईंनी उचललेलं पाऊल हेही चांगलं आहे, उत्तम पाऊल त्यांनी उचललं आहे. त्यांनाही माझं अभिनंदन सांगा, शुभेच्छा सांगा. मॅडम परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आणि हे सगळं चित्र आज आपल्या जिल्ह्यामध्ये किती सुंदर उभं राहू शकतं हे तुमच्या माध्यमातून तुम्ही घडवलं. परत एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.